red team. चल हिट आहे ना. Watch out. अबे भाई साहब Cover me. Watch out. अरे नुसतं हिट. Nice shot. गिगली गिगली गु कोण आहे हा? गिगली गिग. अरे मारला. मेलो. आता उडून Watch पडला. out. Watch out. अरे पुन्हा हिट आहे 104 तर. काय झालं? ए याला हिट आहे. तो आला तुला सोडतच नाही मी. Kill. चल असं किती जण बघू. सौरभ गेला. Watch अरे out. हिट आहे. Impressive. अबे वनी ए इथे कॅम्प करताय. मेलो. हा शाबाश. Nice shot. पप्पा का परा ह्याच्या गावात. पप्पा का परा. Fired. काय नाव ठेवलंय. Watch Target out. down. अबे इथं चौघ आहेत माझ्यावर मेलो. येतोय येतोय. असं. अजून 2 आहेत. अरे मारलाच तरी एकाने. एकदम टफ मॅच या तऱ्हेने. Is in the lead. एकदम टफ मॅच. Enemy काय down. बघ अरे वा. मागून एक आला. Watch out. अरे अरे Marked a location. खूप मित्र. माझ्या बॉम्ब स्टिकनं मागे कारचे मागे आला. मागे बघ. फुटलं तिथं एक नेटनी फुटलं कोणतरी. आता डेंजर दिसतात. बाजूला मारताय. कुठे गेला सौरभ? तिथं काय करता? सौरभ काय ऑफलाईन गेला काय? गेली चिव होता का? हो बाबा वाचू. आई ग काही नाव ठेवते. ए बाबा आता नेट उडवला तर माग. चल परत अजून एक फुटला कोणतरी. नेटनीच सोडू आपण. आई ग चल चल. अरे सौरभ Impressive. दोघही HP होते पण बघ. असं नेटनीच सोडू. बाकी काय नाही. हे फुटलं तरी चालेल. नेटनेच फुटत. असं. अरे मारला परत. पप्पा कपरा. Be careful. Watch You're out. losing the game. The red team is about to win. मारे मार. रेडी नेट टाका. मारत आहे. मार राहिले. नको निघू नको निघू सौरभ. In the lead. तेच बोलणार होतो. नेट टाक डायरेक्ट माझ्यावर. Expired. सौरभ निघू नको तू. The blue आणला team आणला is आणली आणली unstoppable. आणली आणली. अरे सौरभ वापस या आता. वरून बघा. बघ अजून एक गेला. Cover me. एकच. ओय Killing अजून एक spree for गेला. the blue अरे team. अरे कोण मेला? Impressive. It's so good.